नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बाकरवडी। आता आपण पाहूया बाकरवडी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते। त्यासाठी मी इथे 1 बाउल मैदा घेतलेला आहे, 1 चमचा बेसन पीठ, चिंचेची चटणी, 1 चमचा धना, अर्धा चमचा जिरा, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमच्याला पण थोडं कमी खसखस, अर्धा चमचा साखर, मिरची पावडर आणि काळा मसाला चवीप्रमाणे घालायचा, अर्धा वाटी बारीक शेव आणि अर्धा बाउल खोबऱ्याचा किस, चवीप्रमाणे मीठ, अर्धा बाउल कोथिंबीर, अर्धा चमचा ओवा, तेल तळण्यासाठी आणि पाणी। आता आपण 1 बाउल घेतले, त्यामध्ये आपण 1 वाटी मैदा घेणार। मैदा चाळून घ्यायचा आहे। एक चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा ओवा क्रश करायचा आहे हातावरती, चवीपुरतं मीठ, आता आपण हे मिक्स करून घेऊया। आता 1 चमचा घेतला आपण, त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घ्यायचे आपल्याला। गरम करून घेऊया। तेल आपलं गरम झालंय, कोमट करून घ्यायचं चांगलं तेल गरम, यामध्ये टाकायचं। थोडं चमच्याने हलवून घेऊया। असं हाताने चोळून घ्यायचं चांगलं। पीठ आणि तेल मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे आपल्या बाकरवड्या एकदम खुसखुशीत होतील। आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया। घट्टसर पीठ मळून घ्यायचं आपल्याला। असं थोडं थोडं पाणी घालायचं। आता आपलं बाकरवडीचं पीठ मळून झालेलं आहे। आता आपण याला 5 मिनिटं रेस्ट देऊया। कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे। कढई आपली गरम झालेली आहे। आपण त्यामध्ये धना घालणार आहे 1 चमचा, थोडं थोडं गरम झालं की आपण दुसऱ्या वस्तू त्यामध्ये घालूया। धना आपला गरम झालाय, 1 मिनिट झालाय। बडीशेप घालूया त्यामध्ये, हलवून घ्यायचे। जिरा, आवरी घालूया 1 चमचा यामध्ये, छान आपण थोडं भाजून घेऊया। खसखस घालायची त्यामध्ये, आता हे सगळं छान भाजून झाले। खोबऱ्याचा किस घालूया यामध्ये, अर्धा बाउल। याला थोडं आपण गुलाबी होऊ देऊ। आपलं हे सर्व सारण लालसर छान भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया। हे सारण बनवताना खोबरं मी या मसाल्यामध्येच भाजून घेतलंय। तुम्हाला लागलं तुम्ही सेपरेट खोबऱ्याचा किस भाजून घेऊ शकता। आता आपण 1 मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण भाजलेला मसाला घालूया। कोथिंबीर घालूया यामध्ये, साखर घालायची, चवीप्रमाणे मीठ,
लाल मिरची पावडर, काळा मसाला, मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता आपण हे मिक्सर मधून बारीक करून घेऊया. आता आपला हा मसाला मिक्सर मधून काढून झालेला आहे. खूप छान सुगंध सुटलाय मसाल्याचा. आता आपण पुढची स्टेप करूया. आता आपण एक पोळपाट घेतलाय आणि आपण पीठ मळलं होतं ना, त्याची आता आपण चपाती लाटून घेणार. आता आपण या पिठाची चपाती लाटून घेऊया. पातळ लाटायची आहे. छानपैकी अशी लाटून घ्यायची. आता आपली चपाती लाटून झालेली आहे. पातळ लाटली मी. आता आपण यावरती चिंचेची चटणी लावून घेऊया. चटणी लावलेली आहे इथे. साईडला लावायची नाहीये, साईड मोकळीच ठेवायची आहे सगळ्या बाजूंनी. आता आपण हा मिक्सर मधून काढलेला मसाला आहे ना, तो घालायचा यामध्ये. चिंचेची चटणी लावल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते, आंबट गोड छान लागते. आता हा मसाला आपण लावून घेऊया थोडा थोडा. मसाला लावून झालाय आपला चपातीवरती. आता यावरती आपण बारीक शेव घालणार. लाटण्याने हळूवार फिरवायचं यावरती लाटणं, म्हणजे यावरती आपला सगळा मसाला व्यवस्थित प्रेस होईल. सगळा मसाला आपला चिकटलाय चपातीला. आता आपण याचा रोल करणार. हळूच अशी घडी घ्यायची आहे खालच्या साईडने. घट्टसर घडी घालायची आहे, त्यामुळे आपली भाकरवडी छान होईल पॅक. असं हळूहळू पुढे ढकलायचे. असं घ्यायचं, असं प्रेस करायचं. आता हा रोल आपला तयार झालेला आहे. आपण साइड कट करून घेऊया आधी. आपल्याला हव्या तशा आकारामध्ये आपण कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या साईज मध्ये आपण कट करून घेऊया. आता आपण यांना उभं करूया. थोडंसं प्रेस करायचं. सगळे आपण असेच करून घेऊया. पहा किती छान मसाला भरला गेला यामध्ये. आता आपण या साईडला ठेवूया. सगळे करून झालेत आपल्या. अजून थोडेसे आपण करून घेऊया. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये आपण तेल घालूया. तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत आपण बाकीचे उरलेल्या भाकरवड्या बनवून घेऊया.
आता आपण पाहूया आपलं तेल गरम झालंय का, ट्रायल घेऊया. तेल आपलं गरम झालंय. आपण यामध्ये आता बाकरवडी टाकून घेऊया. एक एक सोडायची अशी. गॅस बारीक करायचा आहे. मंद आचेवर बाकरवडी तळून घ्यायची. छानपैकी तळून झाल्यात आपल्या बाकरवड्या. काढून घेऊया आपण आता. मस्त झाल्यात, कलर पण छान आलाय. किती सुंदर दिसतात आपल्या बाकरवड्या. आता आपण अशाच बाकीच्या तळून घेऊया. आता आपली बाकरवडी तयार झालेली आहे. छान झाली आपली बाकरवडी, तळली गेलेली आहे. एक एक बाकरवडीची बॅच तळण्यासाठी मंद आचेवरती 5 मिनिटं तरी तळू द्यायची, म्हणजे आतमधून चांगली तळली जाते. ती घाई करायची नाही तळताना. तर आपली बाकरवडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. थँक्यू.